मी उज्ज्वला फूड कॉर्नर MS12 मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उपवासासाठीची इडली आणि डोसा। झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि त्यासोबत आपण चटणी सुद्धा करणार आहोत। तर पटकन सुरुवात करू आपल्या रेसिपीला। रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा। रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन चॅनलला सबस्क्राइब करा। आणि चला तर मग बघूया आजच्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतंय आणि आज झटपट आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। आपण इथे घेतलेली वरई, ही भगर पण म्हणतात हिला, वेगवेगळे नाव आहे। भिजून घेतली मी 3 ते 4 तास। मोठी वाटी आहे आणि हे छोटे 3 ते 4 चमच साबुदाणा सुद्धा आपल्याला 3 ते 4 तास भिजून घेतलेला आहे। हा व्यवस्थित भिजून घ्यायचा आहे आपला, म्हणजे तो मिक्सर मध्ये व्यवस्थित बारीक होतो। इथे दही घेतलेला आहे मी, ओरिजिनल इडलीची टेस्ट येण्यासाठी आपल्याला इथे दही लागणार आहे। हे इनो फ्रूट सॉल्ट घेतलं, 1 पॅकेट लागणार आहे आपल्याला। इथे मीठ आहे, चवीपुरतं मीठ आपल्याला इथे लागणार आहे। आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सर मधून एकदम बारीक करून घ्यायचं आहे। आपल्याला दिसत असेल भगर आपली व्यवस्थित भिजलेली आहे। साबुदाणा सुद्धा आपण मस्त असा भिजवून घेतलेला आहे। चवीपुरता आपण 1 छोटा चमचा मीठ घालून घेतलं यामध्ये बारीक करताना। आणि आता आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे। अर्धी वाटी दही आहे हे, साधारणतः 3 ते 4 मोठे चमचे। दह्यामुळे आपल्याला ओरिजिनल थोडासा इडलीला आंबटपणा येईल आणि आपल्या इडलीची टेस्ट छान होईल। आता आपण हे सर्व बारीक करून घेणार आहे मिक्सर मध्ये। आपण बघू शकता एकदम फाईन याची पेस्ट केली आहे मी। थोडंसं पाणी घातलंय मी बारीक करायला। आपल्याला इडलीचं बॅटर जसं असतं तशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे। आपल्याला फार पातळ करायचं नाहीये, नाहीतर इडली व्यवस्थित होणार नाही आपली। आता हे बाजूला ठेवून घेऊ आणि आपल्या इडली सोबतच्या खोबऱ्याच्या चटणीची तयारी करून घेऊ। इथे शेंगदाणे घेतले मी अर्धी वाटी, खोबरं आहे, ओला नारळ आहे हा 1 वाटी बारीक केलेला, कोथिंबीर आहे, तुम्हाला कोथिंबीर चालत नसेल तर नाही घातली तरी चालेल। मीठ आहे इथे, चवीपुरतं मीठ लागणार आहे आपल्याला। 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपण घेतल्या इथे। चालत असेल तर आल्याचा तुकडाही तुम्ही घालू शकता इथे, मी नाही घातला। लिंबू लागणार आहे अर्ध आपल्याला। आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून घ्यायचे। हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं इथे। हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायची चटणी याची। कोथिंबीर सुद्धा मी स्वच्छ धुवून बारीक केलेली आहे। आता मिरच्या आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार कमी जास्त आपण करू शकता। जिरे घातलेत मी, अर्धा चमचा जिरे घातले मी इथे। आता आपण जे अर्ध लिंबू घेतलंय ते मी यामध्ये पिळून घेतेय। लिंबामुळे चटणीची टेस्ट छान येते। आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये 1 छोटा चमचा साखरही घालू शकतो, त्यानेही आपल्या चटणीची टेस्ट फार छान येते। आता ही बारीक करून घेऊया आपण। आपण बघू शकता इथे फार मस्त असा हिरवा कलर आपल्या चटणीला आलेला आहे। आता आपण इडलीची तयारी करूया। इडली आता इनो सॉल्ट घातलंय मी इथे। इनो आपल्याला जेव्हा इडली करायची त्याच्या जस्ट अगोदरच घालायचं आहे, फार अगोदर घालून ठेवायचं नाही, नाहीतर इडली आपली स्पॉन्जी होणार नाही किंवा जास्त भिजलं ते तर पीठ व्यवस्थित हे होणार नाही। त्याच्यामुळे असं फ्रूट सॉल्ट घातल्यानंतर त्याच्यावर थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित त्याचे स्पार्टिकल तयार होतात इडली मध्ये। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण। आपण बघू शकता इथे मस्त असं आपलं इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे साबुदाणा आणि वरईचं। आणि दही घातल्यामुळे आंबटपणाही त्याला मस्त येतो। आता हे इडलीचं भांडे आहेत, आपण ह्याला तेल लावून घेऊया, म्हणजे इडल्या आपल्या खाली चिकटणार नाहीत। व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे इडली आपली पटपट निघायला मदत होते किंवा खाली चिकटत नाही ते। आता मी इडलीचं भांडं गॅसवर ठेवलेलं आहे पाणी गरम करायला। यामध्ये आपण 1-1 करून सर्व पात्रामध्ये इडली घालून घेऊया, पीठ घालून घेऊया इडलीचं। याप्रमाणे हळूहळू असं सगळीकडे पीठ टाकून घ्यायचं आहे।
फार छान लागतात ह्या इडल्या टेस्टसाठी आणि उपवासासाठी एक उत्तम पर्याय आहे हा. आता दुसरं भांड आपण बघू शकता 5 ते 7 मिनिटं स्टीम दिलेली मी याला आणि आता आपण इथे बघू शकतात आपल्या मस्त अशा इडल्या बनून तयार झाल्या आहेत. 5 ते 7 मिनिटात इडली आपली बनून आरामशीर तयार होते. जर आपलं बॅटर व्यवस्थित असेल तर आपण बघू शकता इझिली या इडल्या इडली पात्रातून निघतायत. 7 मिनिटात आपली इडली बनून तयार झालेली आहे आणि चटणी सुद्धा आपण तयार करून ठेवली. याला मी फक्त तेल घालून जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. फोडणीमुळं अजूनच आपली चटणी छान टेस्टी लागते. हे बघा किती छान आपली इडली आणि चटणी पटकन अशी तयार झालेली आहे. आता जे इडलीचं बॅटर आहे त्याचपासनं आपल्याला डोसा बनवायचा आहे. बघा आपली इडली किती स्पॉन्जी झाली आहे. मस्त अशी जाळीदार इडली आपली तयार झालेली दिसत आहे आपल्याला इथे आपण बघू शकता. आता आपल्याला हे इडलीचं बॅटर उरलं आहे. यामध्ये फक्त अर्धा कप पाणी घालायचं आहे. साधारणतः 1 ते 1.5 कप इथे इडलीचं बॅटर होतं. मी त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेतलंय आणि आपल्याला डोस्याला पाहिजे तशी एकदम पातळ अशी कन्सिस्टन्सी करायची आहे या बॅटरची, जेणेकरून आपला डोसा व्यवस्थित मस्त असं जाळीदार होईल. आणि मी थोडंसं मीठ टाकून घेतलंय पाणी टाकल्यामुळे. आता डोस्याचा तवा आहे त्याला आपण थोडंसं तेल लावून घेतलंय. नाही लावलं तरी चालेल, नॉनस्टिकचा तवाला नाही चिकटत. आपण बटर लावलं येते तरी छान लागतात डोसे आपले. अशा प्रकारे आपण व्यवस्थित हे बॅटर टाकून घ्यायचंय डोस्यांचं इथे सगळीकडून व्यवस्थित आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला दिसत असेल मस्त असं जाळी तयार झाली आपल्या डोस्याला. वरूनही आपल्याला आवडत असेल तर आपण बटर लावून घेऊ शकतो ह्याला. मस्त असा याचा कलर चेंज व्हायला हवा आपल्याला. थोडंसं मी इथे तेल सोडलंय वरून, जेणेकरून अजून आपला डोसा टेस्टला छान लागेल आणि क्रिस्पी होईल तो. आता हे जी जाळी दिसतीये ही जेव्हा ब्राऊन होईल त्यानंतरच आपण समजून घ्यायचं की आपला डोसा व्यवस्थित तयार झालाय. आपण बघू शकता इथे आपल्या डोस्याचा कलर हळूहळू चेंज झालाय. मस्त अशी जाळी आली आहे आणि ब्राऊन कलरही तयार झालाय जाळीला. याचाच अर्थ आपला डोसा बनून तयार आहे. हे बघा मस्त आपला डोसा हा तयार झालाय. एकाच बॅटर पासून आपण इडली आणि डोसा झटपट तयार केला आहे. फार पटकन होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा तुम्ही. कशी झाली मला कमेंट मध्ये नक्की सांगा.